की लहान मुले झोपेत दात का खातात आणि त्यावर काय उपाय आहे. तर झोपेत दात खाणे, ज्याला आपण ब्रक्झिझम असं म्हणतो, हे लहान मुलांमध्ये बरंच कॉमन आहे. याची अनेक कारणे असू शकतात, जसे की जेव्हा बाळाला नवीन दात येतात तेव्हा त्याबद्दलचं कुतूहल असणे, बाळाची दातांची जर ही सवय दीर्घकाळ राहिली तर त्यामुळे दातांची झीज होऊ शकते आणि सेन्सिटिव्हिटी आणि दातांना कीड लागण्याची समस्या उत्पन्न होऊ शकते. जबड्यामध्ये वेदना होऊ शकतात आणि डोकेदुखी सुद्धा होऊ शकते. जसं जसं मुलं मोठी होतात, म्हणजे 7 ते 8 वर्षाच्या वयानंतर ही सवय आपोआप हळूहळू कमी होते. ब्रक्झिझमसाठी आपण काही घरगुती उपाय देखील करू शकतो, जसे की मुलांना झोपण्यापूर्वी कोमट पाण्याने आंघोळ करून देणे, काही रिलॅक्सिंग म्युझिक ऐकवणे, छानसं गोष्टीचं पुस्तक वाचून दाखवणे, त्यांचा स्क्रीन टाईम कमी करणे आणि गरज पडल्यास आपल्या डेंटिस्टच्या सल्ल्याने माउथगार्ड आणि योग्य उपचार पण आपण घेऊ शकतो. थँक्यू.